ಹಂಗಶಿಲ್ ಮಿಗೆಲ್ ಪ್ರತಿಬಂಧ ಬಾಂಧವಾಂಕ ನಾನಿ ಮಾಯಿ ನಮಸ್ಕಾರ. ಹಂಗ ಅಮೆರಿಕಾ ಅಂತೂ ಕಾಲ್ದಕ್ಕೂನು ಇಂಡಿಯಾ ಆಚೆ पत्रडे विषय सुद्दी हंगते पावली वै भारी गलाटो गम्मत पुरा जातस के मुण हावे किनिगोळी मामा सांगले आमकाय पत्रड खाव का नवे मुण किनिगाळी माम म्हणालो जाग्रते पत्रड खाऊचे पुरा तू दाखो का मुन्ना कोणा कायची मुण एक हात गांडीर एक हात तोंडार देऊन तर बैस म्हणालींची किनिगोळी मामू. हा नानी माई इथे सकाळी पुढे फोन तू गेलो. हा किक माई पुरसत असला रे हा म्हणतो कोण पटेल ब्रदर्स आवचन येऊया उगी. हा पत्रडे पानवे हवा येता खी पटेल की सब्जी लावची मी खडे कहा म्हणे किक माई कोरनो पटेल ब्रदर्स आविगलिंची पत्रडे पान लवलवीची मिळते की मुन पळया मुन पटेल ब्रदर्स जल्लो सब्जी मंडी जल्ला पत्रडे पान पूरा खाले बा कसं म्हणगत ना वय ती दिसता प्रेम माई पूरा पान खाल कोण गेलाय आता ने कांगडी उचा आज पत्रडे पान नाशी आम्ही घरा भीतर पाय दवरू ना पत्रड मग खाऊ का इतले पूरा पत्रड्याचे गलाट जाताना आम्ही अमेरिकाच्या खाऊ का की नका मार्केशी पुणे तक्का पुस्तकालानो भीतर एक काटच की पळ्या म्हणून मेल्लो घेऊन आईलेंची निगेल पीठ रेडी असे किक माये हा मत कोण लायकन लाड करनु मसालो पुरा लावनु पत्रड शिजवनु खाम्या कळवे नानी माये तू गेले नारळ तेला स्टॉकच नवे वय ते होन पत्रडा वैरी ते लायक परंबळाचे नारळ तेल बोडार रकून खाला मात्र रुची पळा वय की नाही. पत्रडो कोनो का तेरा पान पळेले पान काणू मासो लावनो तयार केले लोळो पत्रडो शिजलो नारळ तेल राखोनो खाया तुम्ही रोजीन कोण पळेला ते स्वर्ग कळता खावनो हिची स्वर्ग पत्रडो शिजलो इंडिया असो अमेरिका असो पत्रड वची वय की नाही. येता नमस्कार.